आमदार दीपक केसरकर यांनी तिलारी धरण परिसरात दौरा केला। या परिसराचा विकास मलेशियाच्या धर्तीवर केल्यास फायदा होईल असा विश्वासही व्यक्त केला। या पाहणी दौऱ्यावेळी तिलारी कार्यकारी अभियंता विनायक जाधव पदाधिकारी उपस्थित होते। याबाबत त्यांनी सावंतवाडीत पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे। भागातले देश ओळखले जातात। आज ते पर्यटनामधले आघाडीचे देश म्हणून ओळखले जातात। आणि तिथे जर तुम्ही जाऊन बघितलं तर साधारण एखादा जर हॉटेल असेल तर त्याची साईज सुद्धा 500 रूमपासून सुरुवात असते आणि सगळ्यात मोठा आहे ते 7000 रूमचा हॉटेल आहे। म्हणजे ही सगळी प्रगती होत असताना सगळी पर्यटनाच्या माध्यमातून प्रगती घ्यायला हवी। आणि विशेषतः जे जगातले उत्कृष्ट अम्युजमेंट पार्क आहे ते अम्युजमेंट पार्क या विभागामध्ये इथे आहे आणि त्याच्यामुळे तिलारीला ज्यावेळेला अम्युजमेंट पार्क होईल त्यावेळेला ती डेव्हलपमेंट ती आंतरराष्ट्रीय दर्जाची व्हावी असं सातत्याने मला सुद्धा वाटतं। आपले खासदार आणि माझे मुख्यमंत्री राणेसाहेबांची स्वतःची इच्छा आहे। त्याच्यामुळे ही पाहणी केल्यानंतर आपण तिलारीचं तर टेंडर काढलेलं आहे, म्हणजे डॅमेन पार्कसाठी, परंतु ते आंतरराष्ट्रीय दर्जाचा बाबा याच्याकडे काय काय नव्याने करायला लागेल सगळं ते सर्व आणि आलं तर मी मैसूरला जाऊन वृंदावन गार्डन कशा रीतीने डेव्हलप केलं पाहिजे। तिलारीला हे अम्युजमेंट पार्क बोलत असताना त्याच्यामध्ये वृंदावन गार्डनसारखं एखादं सुंदर गार्डनसुद्धा असावं, अम्युजमेंट पार्कसारखं सगळ्या सुविधा असाव्यात, स्टुडिओज असावे। त्याच्यानंतर जे आपण कलाकार तयार होतात त्याच्यासाठी जी इन्स्टिट्यूट असते ते अशा इन्स्टिट्यूट्स त्या ठिकाणी असावे। असं जर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह हे झालं तर मोठ्या प्रमाणात पोहायला येणारे पर्यटक हे तिलारीकडे वळू शकते आणि तिलारी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन केंद्र म्हणून विकसित होऊ शकेल। जर आहे तर संपूर्ण तेढावण तालुक्याला होईल तसंच तर सांगण्याच्या काही भागाला सुद्धा विस्तृत होईल याची मला खात्री आहे। त्याच्यामुळे हे करत असताना एकाच ठिकाणी नाही तर ज्या ज्या ठिकाणी अशा संधी उपलब्ध आहेत उदाहरणार्थ लॉस्ट वर्ल्ड नावाचं एक प्रोजेक्ट केलेलं आहे सिंगापूरमध्ये, आणि त्याचं प्रतिकृती आपल्याकडे करता येईल, अम्युजमेंट पार्क चांगल्यापैकी करता येतील। तर हे सगळं करत असताना छोट्या प्रमाणात पर्यटक आज सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे वळाला तर त्याचा फायदा युवकांना होतो, त्याचा फायदा एकमेकांच्या उपयोगांना होतो आणि निश्चितपणे आपली प्रगती एका विशिष्ट वेगाने होऊ शकेल। त्याच्यासाठी मी आता सुरुवातीला पुन्हा एकदा भेट देतो त्यांनी आणि जरी सुरुवातीला आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नसला तरी पुढच्या काळामध्ये गुंतवणूकदार त्या ठिकाणी येतील तसं मी अपेक्षित आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।